गौरी बिवरी आणलास की नाही? आता माझ्या जोडी केक येता गौरी बघूची आहे ना. ये गो शिल्पा. नमस्कार. तर कशा आसा सगळे बरे आसास ना? होय, पुढे पण बोल बरेच रवा. हा बरेच रावा खोया हा कारण आता सणासुदीचे दिवस आहेत ना हा म्हणून बरा रावा खोया हम्म. म्हणून. तर आता गौरी बिवरी आणलास की नाही? आता आपल्या कोकणात जर गौरी असता तिचं नैवेद्य आणि ती कशा कशा ह्याने आणतात पाणथळी जाऊन ना गो हा विहिरीच्या बाजू जाऊन पानवट्यावर. पाणवट्यात जाऊन. आणि तिचं नैवेद्य काय आमच्या कोकणात म्हणजे प्रत्येक सीमारेषानंतर वेगवेगळं असतं. काही घावण घातल्याचं असतं, काही गोड असता. तर तो तो तुम्हाला नैवेद्य बोलायचं. आम्ही नाही आमचा जो असता तो दाखवतो. म्हणजे काय वडे आणि काळे वाटाण्याचा सांबारा. वौशा दिवशी ती आपली गौरी आज येतलीच आणि वौशा दिवशी मग ती तयारी करूची लागतात. त्यातल्या त्यात ह्या जेवणाचं पण घाट घालूचच लागतं. तर आता आपण सुरुवात करूया. मी सगळी वड्याची तयारी केलेलं आहे. आपल्या काळ्या वाटाणे सांबारासाठी रात्री काळे वाटाणे भिजत सुद्धा घातले. त्याच्यानंतर भाजणीचं पीठ तयार आहे आपला, वाटप तयार आहे, सगळं साहित्य तयार आहे. फक्त आपल्याला काय करूचे आहेत आता वडे आणि सांबारा. तर पहिला घेऊया आपण या काळे वाटाणे भिजत घातलेले आहेत ते घेऊया आणि ते ह्या कुकर मध्ये घालूया. आता शिल्प काळे वाटाणे उकडत नाही ना, मग काय घालायचं ह्याच्यात आता? आता मी तर काय घालतोय माहितीये काय? तेल घालतोय वायच आणि वातुळ असतात ना काळे वाटाणे म्हणून हा थोडस हिंग पण घालतो. हा मग आता तेल घालूया. तेल घालूया आपण. तेल घे कितलीतला. बरोबर आहे. तेल मी मागच्या वेळेस पण तुम्हाला दाखवलेले. आता हे तेल ओततं त्याच्यामध्ये. मी पाणी घेतोय. तेल वायच घातलंय, अर्ध चमचो घातलंय तेल. आणि कुकर लहान असतं त्यामुळे आपल्या पाण्याचा पण अंदाज अंगाबरोबरच हो, नाही तर ठेवतोय. वर येतला. हा आता तेल झाला. आता ह्याच्या बरोबर घालूया पाणी. वाईस मीठ पण टाकतात ना गो? दे. हा. आता ह्या हिंग की ते आता वातुडत म्हणून. हा चिमूट बरंच हिंग. आता आपण काय करूया ह्या सांबारा करू की कढई घेतलंय ते पाणी गरम करत ठेवूया. वड्याचा पीठ पण वळूचा ठेवता आणि पाणी ठेवतोय आणि हय पण ह्या कर गॅस पेटव. मी जास्त नाही अंगाबरोबरच पाणी ठेवलंय. पूर्ण तयारी करून घेतलंय. फक्त आता वाटाण्याचे 5-6 शिटे करून घेऊया. आता 5-6 शिट्यामध्ये चांगले उकडतले वाटाणे. वाटाणे छान उकडतले. आता तोपर्यंत उकडता तोपर्यंत ह्या वाटून घ्यायचा. आपल्या मिक्सरचा भांडा घेतोय. वाटप तयार ठेवलंय मी. लाईव्ह जावचा तर वाटप आपला तयारच ठेवलेला बरा पटापट. आता हे कोथिंबिरीचे देठ मी टाकणार नाही. कोथिंबीर फुलवाली घेते भाजीवर शिवरू. एक हिरवी मिरची घेतलंय मी. त्याच्यानंतर लसणीचे पाकळे घेतलंय 7-8. अर्धा इंच आला घेतलंय. मसाले घेतलाय आणि हे टोमॅटो मोठो तो वाटून घालतले आणि मोठो कांदो आणि फोडणीत मी बारीक चिरून घेतलंय. आधी ह्या वाटून घेताय आणि मग आपला वाटप वाटतंय. द्या मी वाटप वाटून घेतोय तसं. ता वाटून घेता. आता गौरी बिवरी आणलास की नाही? तर गौरी आमच्याकडे ना हे का असतात विहिरीवरनं आणतात. गेल्या वर्षी आम्ही गावी गेलेलो 2 जण आणि विहिरीवरनं घेऊन येलेलो गौरी. त्याच्यात आघाडो असतं आणि काय असतं गो? आगाडो होतो म्हणजे आमच्या गावच्या सासू काकीने सांगितलेल्या आगाडो, लाल माठचो डाम, पुन्हा हळदीचो. हळदीचो डाम आणि तुळस काय थयच असता ना. मग त्याची पूजा करूक सांगल्या आमका. विडो घेऊन गेलेला आणि मग कळशी घेऊन गेलो, तांबियो घेऊन गेलो आणि हळदी कुंकू. पाणी तर काय पाणवठ्यात जातो ना. ते आमची मस्त बावडी व्हावतात थंयसून आम्ही आणलेला. आणि माझ्या माहेरी पण आम्ही तशीच आणतो पाणवठ्यावरनं. म्हणजे पहिल्यापासून तर थोडा थोडा माहिती आहे असं बघून आई वगैरे आणायची तेव्हा. पण मुंबईत आता पाणवठा नाही तर काय करतात बाजारातून तर विकत आणतात. गौराईचं म्हणजे आघाडो तुळस वगैरे तर आता सगळं विकत आणतात. ती जोडी गावता आणि मग ती आपली बाथरूम मध्ये नेतात आणि तिच्यावर कळशीनी पाणी ओततात. म्हणजे अगदी तुम्ही मुंबई खास आणि तुमका जर गवर आणूची असेल बावडी वगैरे असा ती माहिती नसतं. नसता माहिती. कारण आता विरार साईडला तर असतं. पण आपल्या
मुंबईत प्रॉपर तर नसतात, नाही. मग बाथरूम मध्ये नेऊन तिका व्यवस्थित मग ती घरभर फिरवतात, कारण म्हाका हो. बाजूवांनी एकदा तसा नेलेल्या, म्हणजे ही माहिती पण मी तुमका देते. आणि त्याचं काय आमच्याकडनं मग आणली त्याच्यानंतर ती पूजा केली ना थंय, हा मग ते शेण पण नेवता हो लागता. हो शेण थंय सारवून कणे घालूचे लागतात रांगोळी वगैरे, पण रांगोळी तिथे कशी गावाला कशी त्या चुन्याची कणे घालतात. चुन्याचे घालतात, हा रांगोळी नाही. मग रांगोळी त्या नाही. शेणान सारवून झाल्यावर ते कणे घातलं आणि मग ते धुवून घेतलं ना बावडीच्या हा पाण्यावर. एका ताटामध्ये आम्ही ते खण वगैरे, नारळ, हा खण, मुखवटो नेलेलो, हेचो मेन मुखवटा, म्हणजे गौरीचं गौरीचं मुखवटो, त्याचा मुखवटं. स्वच्छ तिथेच पाण्याने धुवून तिथे हळदी हम्म. कुंकू घालून ते न बोलता कळशी भरून घेऊन येऊन तोंडात पाणी घ्यायचा. हा जी गवर घेत, जी ते सुवासिन गवर घेत तिने तोंडात पाणी पाणी घ्यायचं. घेऊन पाणवठ्यावर यायचा होता. हा, एकीने पुढे अगरबत्ती हो घ्यायची असताना आणि घंटा वाजव, लहान घंटा, मुलांना पण घेऊन जातो लहान आम्ही आपली मुलांका पण घेऊन ती जातात, घंटा घंटा वाजवत वाजवतात. येतात, म्हणजे हा गवर येते वेळी फक्त ती जी घेतात तिने पाणी घेऊन न बोलता यायचं असता. मग घराच्या दारावर इल्यावर परत तिचा मग जी अगरबत्ती असता, हळद कुंकू असता, असा करून मग तिच्या पायावर काय गं? हा ते औक्षण करतात त्यांचा. हम्म. आणि मग ते हळदी कुंकू वगैरे घालून मग ते म्हणजे कणे घालत घालतच आतमध्ये जिथे गवर बसता पर्यंत नेतात. पावला पूर्ण उमटवत जा. पावला पावला उमटतात. आमच्या हा. गावाला तर हे घालतात, कणे घालतात असे 3 बोटांचे बोटांचे. असे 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 हा असे. म्हणजे तसे. आता 5 बोटांची अशी काढत जातात, तशी आता पहिले जुनी ती प्रथा हा चुन्याच्या निवळीत 3-3 बोटा अशी ही करायची आणि आणि गवर तिथे हा जागेवर नेऊन मग तो डांबो नेऊन नेऊन ठेवायचो ठेवायचं आणि मग लागायचा स्वयंपाकाच्या तयारीत तयारी. आणि ववशे भरूच्या. हम्म. आता आपल्या प्रेशर तर येईल, हे पाणी पण तापता. आता परात घेऊया, ह्या सगळ्या बाजूक ठेवते मी. असत की नाही गो शिल्पा, कोण हत की नाही? असंय असंय. नाही इलियत की नाही? येवा येवा लवकर, नंतर बघा शिते पण होत. हे पाणी तापता, परात घेतोय मी. आता मगाशी चांगला पीठ चाळून घेतलेला आहे या. दुसरी शिटी झाली. आता मी पीठ मळतंय. मी मळून घेते पीठ गरम पाणी घालून. आता ह्या पीठ मी काढून घेत आहे. गरम पाणी तर होता, बरोबर शिटे घेतला पण हो पीठ. होत. वाईस ठेवतय ना? हा, अगदीच ठेवा. कमी जास्त पातळ नाही झाला तर पातळ झाला तर ऍड करू गावात हा, भीतरू घालू वाईस गावात. ठेवतय. तिसरी शिटी झालेली आहे. मीठ घालून घे. शिटीच्या आवाजात आता मिक्सर आता पण मी मीठ घालतोय. मिक्सर बस झालं. सुद्धा लावून घेते. मिक्स करतोय, पाणी थेट टाकतं आता उतर. 4 शिट्या झाल्या ना हो? हा. आता गरम पाणी घालतलंय ना, म्हणून जरा चमचो घेतोय मिक्स करू. आता एकदम कडकडीत पाणी घातलंय. 1 वाटी घातलंय. दुसरी वाटी. हात भाजता पण ठीक आहे. मी जरा घेतलेले तर वाटून घेतलंय मी. आता त्या वाटप वाटतंय नंतर. त्या दिवशी गावा पण आमची अशीच घाई झालेली. जेवण अर्धवट टाकलं आणि गौरी आणून गेलो ना गो. हो हो. चिरला बिरला या चिरूक बसलेला आणि मी चुलीजवळ काहीतरी करत होते, भाजत होते वाटप की काय. बोले चल जाऊया आधी गौरी आणूया. तोपर्यंत काकी बमाटली, हातातला काम हातातच ठेवा आणि पहिले गौरी आणा जावा, टाइम झालो. तोपर्यंत आम्ही
ठेवलं हातात काम पळालं. आता वाटप वाटून घेते मी मालवणी. वड्याच्या पिठात जरा सुक्या सुक्या वाटला म्हणून अजून गरम पाणी घातलं. कडकडीतच घातलंय म्हणजे वड्या नरम राहतील ना म्हणून. एकदम कडकडचं पाणी घातलंय. शिल्पा तू गावचास ना, मग काहीतरी आठवण सांग. गौरी आणते वेळी कसा जायचंस माहेरी? गौरी जाईल मी बोललोय ना, पहिलाच बोलले लहान मुलं जायचे. आम्ही लहान मुलांच्या अगदी लाईनीत होतो तेव्हा. आई आमच्याकडे घंटा द्यायची, नाही तर हळदी कुंकवाचं करवंड द्यायची. आम्ही नुसती राई नसायची म्हणजे आई माका ह्या दे, म्हणजे माझ्या चुलत्यांची मुली बोलायच्या काकी माका ह्या दे. आणि माझी आई कायम गवर आणताना सगळ्यांका आधी बोलवून बोलवून घ्यायची. पण एक आनंद वाटायचो ना. खूप म्हणजे खूप. आणि ती नाही नंतर मग काय लग्न झाल्यावर काय आम्ही जास्त गेलो नाही. आणि नंतर मग आमची जाऊ वगैरे जायची त्यांच्यासोबत आम्ही जायचं. आणि गेल्या वर्षी तर योगायोगाने आम्हीच आणलं गवर. लय मजा येईल. खूपच आनंद झाला. हात भाजता गरम हा ना. झाले ना 6-7 झाले सुटे. झाले. आता गॅस बंद करते. बोलता बोलता मॉप झाले. मॉप गॅस झाले. बंद करते. वाटून पण झाला. आता तो निवांत दे कुकर, तोपर्यंत तुझा पेट पण होय. आता गाणं बिना काय भया? काय त्याचं बोला, गाणं बोला. आणखीन काय माहिती आहे गो आपल्या? आता ववसो भरायचो, नवीन ववसो. यंदा तर म्हणतात जुन्यांका काय आहा ववसू. यंदाची गवर जुन्यांका सुद्धा नवीन लोक तर दरवर्षी ववसू शकतात. म्हणजे पहिल्याच वर्षी लग्न झाल्याचा. नाही 1 वर्ष होऊन गेला ती पण ववसू शकतात यंदाच्या गौरी. हा या वर्षी त्याचा कोणाक ववसाचा हा तर आज आपली मुंबईत असेल तर गावात जावा आणि गावात असेल तर ववसून घ्यावा. हय पण कोण कोण ववसतात. माळी काकींची मुलगी लग्न झाला ना, तर तिने सांगितलं ना पाणी हय ववसतली ती. खया वाटी खयच हा खडे गो यालाच वाटतं. भाजणीचं पीठ. भाजणीचं पिठाची रेसिपी आहे, तरी पण मी सांगते. तांदूळ त्याच्यात किती प्रमाणात गो? 1 किलो तांदूळ आहे तर त्याला अर्धा किलो ज्वारी ना. त्याच्यानंतर पाव किलो चण्याची डाळ, त्याच्या थोडी कमी 150 ग्राम उडदाची डाळ, आणि 1 वाटी धने, जिरं, शिवाय मेथी आणि काळा मिरी, आणि धने आणि मेथी मेन, आणि बडीशेप. ह्या सगळा कोरडा भाजून दळून आणलेला हा ह्या सरसरीत पीठ, म्हणजे वड्याच्या भाजणीचा पीठ. आणि जरा जरा असं चरचरीतच हा म्हणजे असं एकदम बारीक पिठी नाही. जशी आपण मोदकांकानी करतो ना तसा नाही. वड्यात तशीच वही कशाक तर खुसखुशीत राहतले वडे म्हणून. हे आम्ही आधी करून घेतली, कारण आता ववशाच्या दिवशी आपल्या कोकणात तर लागतात वड्यांचो आणि काळ्या वड्या सांबाराचो मानच असता. मग हे गणपतीच्या मोदकाची पिठी दळून आणलंच की हाताबरोबर ह्या सुद्धा पीठ मी दळून आणतोयच. आणि मग नंतर मग पुढे गणपती जाताना आमदा असतला तेव्हा वडे होय. म्हणजे सगळं काय तर एकदमच आणून ठेवायचा दळून. म्हणून 1 किलोच्या प्रमाण देतय तुमका. 1 किलोच्या प्रमाणात तुम्ही जर घरातली 4 माणसं असाल तर ती तेवढे वडे पुरे होतील. आणखी जर अधिक असतात तर 1 किलोचा प्रमाण दिल्यावर आपल्याला कळतं अधिक कसा वापरायचा. 2 किलोचा करूच असला तर अजून डाळच हे वगैरे वाढवायचे असतात. पण 1 किलो तांदूळात अर्धा किलो ज्वारी 2 किलोचा पीठ होता आरामात. आणि तुमका हा करूचा लागतला. जरा वडे जर कोणाकोणाक नरम वय असेल तर थोडा गव्हाचा पीठ घाला दळून आणल्या, नाही तर गहू भाजून घाला ता सुद्धा चालत. थोडेसे गहू म्हणजे अर्धी वाटी बस ना गो, तेवढे घातलास तरी बस 1 किलोच्या प्रमाणात. हात भाजता तरी पण पीठ मळता बघा रगडून रगडून. पण वडे छान लागतात. भाजणीचे वडे खाऊची मजा वेगळीच असता नाही. असे आपल्या वरप किचनवर बरेच सारे वडे असत, तुम्ही जाऊन ते बघू शकतास. पण आता हे आम्ही सविस्तर म्हणजे आता लाईव्ह मध्ये दळून मिळून कसं आणणार म्हणून तर आधीच मी दळून आणलेले. तुमका आता सांगताय परत, जे कोण नवीन इले असेल त्यांना सांगताय की 1 किलो भाजणीचा प्रमाण असत तर 1 किलो तांदूळ घेवा, अर्धा किलो ज्वारी घेवा, पाव किलो चण्याची डाळ, त्याच्या अर्धा प्रमाण 150 ग्राम उडदाची डाळ, 1 वाटी धने, त्याच्यानंतर मेथी अर्धी वाटी,
आणि मग बडीशेप इच्छानुसार तुम्ही गरम मसाले सुद्धा म्हणजे मिरी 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 घालू मिरी शकता घालू तुम्ही. मिरी घालायची हम्म. 1 चमचा आणि ह्या सगळ्या सरसरीत तिथे भाजून ते धुवून पण घालतात पण तुम्ही डायरेक्ट तिथे भाजून ओल्या कपड्यांपासून भाजून वगैरे केलास त्याचा पीठ सरसरीत तयार. वड्याच्या भाजणीचा पीठ म्हटल्यावर तो घरघंटी असत तर तसा दळा आणि यांनी आता सांगितलं फसफशीत व्हाय आता पीठ. मग खुसखुशीत होतले वडे हा. आणि एकदम पिठी सारखे पिठी आणलात दळून तर पुरी तर सारखे हा होतले मग पुरी सारखे होतले आणि नरम ते एकदम. नरम पडतात हम्म. थोडे. आणि मी तर काय करतोय सांगू, हे सगळं तर वहिनी सांगल्यांना तर आम्ही घालतोयच पण त्याच्या बरोबर त्याच्यानंतर जा पीठ वेगळा काढतोय जेवढा सामान आहे ना तेवढा वेगळा काढून मग त्याच्यामध्ये थोडे तांदूळ पुन्हा धने मी भाजून घेतोय आणि मग ते वेगळे वाटते पण ते कसे एकदम जाड जाड असे म्हणजे एकदम कणी असता ना तसे जाड. हम्म. मग त्याच्यावर आहे ना ते मस्त ह्या येतात म्हणजे वड्यांवर टिपके येतात. हा, तशी पण भारी. रेसिपी असा आपल्या परत हा. किचन वर याचा मग ते- सांगता ना हा. तसा. मी कायम तसेच वडे करते. हा त्याच्यात धने म्हणा किंवा कसुरी मेथी घाला लाल मिरची घाला वाटून जाडसर हा. त्याची भरड अशी केरून घातलास ना तर वडे सुबक दिसतात म्हणजे छान दिसतात भारी ते. वाटतात एकदम आणि ते दिसायला. खुसखुशीत पण होतात हा. हा आणि खमंग होतं आता ते तुम्ही अगदी. म्हणता ना एवढा आमका दळून कोण देतं ना तर मिक्सरला लावा. मिक्सरात जमता आता हो. आपल्या मिक्सरात आणि गावी सुद्धा आता मिक्सर होतच. हो सगळीकडे मिक्सर. हो. माझी मिक्सरात आई तर लावा. अजून ह्याच्यावर दळता जात्या जात्यावर. काल आतेकडे गेलेलो तर जाता जाता गमलेला होता. मला लय आठवण आठवण येईल येली. की बाबा आते जवळपास असती तर जात्यावरची पण रेसिपी आपल्या परब किचन वर असते. आतेकडे जाता ठेवलेला होता मस्त एवढा एवढा छानच होता ना तळ्यात होता गपशिवाला. गणपतीच्या खोलीतच होता. होय. झाला आपला पीठ. पीठ आता मळून थोडा झाला? वेळ अर्धा तास ठेवूया ते का तसा पीठ म्हणून झाला अर्धा तसं तास होय म्हणजे थोडा प्रेशर वेळ ठेवूया जागी आता. गेलो है ना? तोपर्यंत इकडे सांबाराची तयारी करूया. झाले याचं वाटाणे. सुद्धा प्रेशर गेलो आता मेन म्हणजे आपले काळे वाटाणे उकडलेले होत की नाही ते बघायचे. हा मोठो टास्क असता. होय, होय. काळे वाटाणे उकाडतात की नाही. खायचे खायचे तरी नाहीच वाटतच पण आता काय करायचं सांबारा म्हटल्यावर आता हे सरसरीत वाटूकच वय. हे बघा खूप जुने असतील मी मागेच सांगितले खूप जर जुने असतील वाटाणे तर उकडणत नाहीच. खायचो खायचो उकाडलो खायचो खायचो नाही. आता काय करणं वाटूनच आता घालूया. वाटूनच घालूचे सगळे. मी मागेच सांगितलेले मागच्या व्हिडिओ आता जो व्हिडिओ असा आमच्या परब किचनवर त्याच्यामध्ये काय झालेला वाटाणे सगळे शिजलेले त्यामुळे मी काय केलंय फक्त चमचोभर वाटलं होतंय. आता नाही सगळेच वाटूचे लागतले. बहुतेक जण कमेंट मध्ये सांगत होते की बाबा ही उसळ केलास की सांबारो केलास पण ती सांबारच केलेलं आहे मी. आता वड्या बरोबर खावचा म्हणजे वाईट घटमुटच वया ना. होय होय मग थयच्या थय सरसरीतच वया. आणि आमका बाबा घट आवडता तुमका पातळ वया असला तर वाईट त्याच्यात पाणी घाला मग म्हणजे हा. उकडताना जरा जास्तीचं पाणी ठेवा. पण ते कुकरावर पण आहे कुकरातून सगळं पाणी बाहेर बाहेर येतं. येतात. नंतर घातलास तरी चालत. आता हे थंड होऊ दे थोडे. आपला पीठ पण मळून झालेला आता काय फक्त फोडणी आणि वडे ते थापूक सुरुवात करायची. आता दोघा जण असवला. बाकी फोडणीची तर तयारी सगळी चिरून वगैरे घेतलेली आहे. का दिसत असत लाईव्ह जायचं म्हटल्यावर वाट्यावर थोडं पसारो येतात येतात. आम्ही सारखं सारखं आपलं हात जेवण मारून करताना पसार होतलो नाही काय तो तुम्हीच सांगा. कधी लाईव्ह जावं नाही तर हे राव तर होणारच पसारो. पण तेव्हा कसं आम्ही असं पटापट पटापट करून घेतो हा. ना क्लीन. भया ना बाबा स्वच्छता असत थयच लक्ष्मी नांदता म्हणतात हो. ना ती ह्या गोष्ट पटकन आपली स्वच्छता करून घेतली आता बरोबर. सांबारा मग ह्या कढईतच करूचा आणि थय ह्या पाणी आता थंय ठेव काईल ठेवूया थंय. काईल पण घेतलंय त्याच्यात ऑइल पण ठेवलंय तुम्ही जा म्हणतास तसा काईल मी ऑइल स्नेहा बरोबर आहे म्हणजे आपला तेल वतून घेतलंय. ठेवू काय कढई हाय. हा कढई ठेव. ठेवतोय या साईडला. हा ती तापाक थोडी वेळ लागत भेडायची काही नाही आपली. पटकन हात बीत लागलो तर आणि लवणान पडान हा. त्याल पडात. आता थोडे हे थंड होऊ होयत. मिक्सरला लावतो. हा मिक्सरला लावचे तर थंड होऊ होयत तोपर्यंत वाटप मी दुसऱ्या वाटीत काढून घेते. मका वाटला की नाही होचे पण शेवटी त्या म्हणतात ना वाटाणं तो आपलं गुणधर्म दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्या वाटाण्याचा दोष नाही जुनो नवीन होता त्याचा दोष आहे तो.
आणि खयचो उकडता खयचो खायचो नाही उकडत असे नाहीत की खायचे खायचे चांगले उकडलेत. हे मालवणी वाटप याची सुद्धा रेसिपी आपली सविस्तर असा मी आधी लाईव्ह जायचा म्हणून मी तयार करूनच आणलेलं आहे. याच्यामध्ये ओला नारळ, सुका नारळ, कांदो, लसूण आणि आला आणि कोथिंबिरीचे दांडे, त्यामुळे ह्या हिरव्या गमता आणि थोडी हळद या भाजून घेतलेला सगळा आणि ह्या वाटप मालवणी तयार केलेला. तुमका जर सांबारात जर डायरेक्ट वाटप करूचा तर गरम सामान पण त्याच्याबरोबर थोडा थोडा भाजा. याची रेसिपी आत्ताच आपल्या परब किचनवर असा ती पण बघू शकता. 2च दिवस झालेत रेसिपी पडून. आता त्याच भांड्यात मी हे वाटाणे काढून घेते. आपल्या मालवणी मसाल्याचाच गरम मसाला असताना म्हणून आम्ही एवढं पण म्हणजे असं प्रत्येक वेळेला युज नाही करत. पण जर असं घातलास ना, मी तो चमचा भराचाच दाखवलाय त्याच्यामध्ये, चमचाभर जरी घातलास ना आणि ताजा वाटपात तर भारीच चव येतात. मी लावू सांबाराची आठवण म्हणजे काय, माकाचं सांबार तर खूप आवडतं. लग्न कार्यातला पिऊक वगैरे भरपूर. आता चला फोडणीची तयारी. ह्यो आपलं मालवणी मसालो, ह्यो गरम मसालो मी खडो घेतले नाही म्हणून ह्यो घेतलाय. कांदो घेतले बारीक चिरून आणि एक होतो तो मी बारीक वाटून घेतलाय. ह्या बघा ह्या आता वाटा. टोमॅटो बारीक चिरून घेतले, मुठभर कोथिंबीर, मीठ, ही कसुरी मेथी घेतले वरसून घालून आणि हा आपला मालवणी वाटप. आता काय कढई ती वाटता आता काय तोपर्यंत आपण हय फोडणीची तयारी करूया. बहुतेक सगळी माका वाटत गवर आणूक गेले असेल, कारण यावेळी 12च्या आधी गवर आणूची आहे ना गो. वाटप लावल्या ना वहिनी, पण मग मी आता वाटाणे लावलंय, काळे वाटाणे. बघूया आता. झाले असे सरसरीतच हो, सरसरीत वाटलं म्हणजे एकदम पण पिठासारखे नाही आणि एकदम पण जाड नाही. हे बघा माझ्या हातात आता पिठाचे, तर मी धुवून घेतोय की ते आता सुकतला तांदळाचा पीठ. आता कढई घेतलाय मी, ज्याच्यात आपण बहुतेक रेसिपी आपली ह्या कढईतच असतात, कारण ही स्टीलची कढई आहे आणि जाड आहे एकदम बुडाची, त्यामुळे ही रेसिपी वापरलेली चांगली असतात. बहुतेक जण विचारतात की कढई खाईना घेतला. हो, मी गॅस बंद केलंय. ह्या गॅसचा एक काय आमच्या डावी साईडला असतात, त्यामुळे ती जरा चुकाक होत. नवीन कोण हिला तर चुकतला, ती गॅस बंदच होतली. तापली आता कढई, तशी जाड आहे, लवकर तापाची पण नाही, पण तेलात बघा बुडबुडे येईल, बुडबुडे येईल तेलात. आता गौरी आणूची वेळ झालेली आहे, म्हणजे 12चा काहीतरी होता की गौरी घेऊन यायची. कडीपत्त्याची पानं चुरतोय. काल आते म्हणाक लागली की गौरी आणूची या, गौरी आणूची या. गेल्या वेळेला तू एकदा होतस, मेले होय होय. आत्याची गौरी आमच्या, आता सगळ्या गौरी कशा नेसूचे पण असतात ना, कोणाच्या कोणाच्या. आत्याची आमच्या गौर डामची आहे, म्हणजे तो हळदीचा आणि घेतात ना, पुन्हा कसला लाल माठची डाम, हळदीचो डाम, आघाड्याचो डाम, तशी आहे तिची. ती पूर्ण त्या लोट्यात ना अंतरायच्या, तांब्याच्या नाही तर पितळेच्या, आणि ती आणून मग त्याची पूजा करतात. अशी गौरी आमच्या आत्याची. आणि आपल्या गावी कशी मुखवटो असतात, मग तिका साडी बिडी नेसूची लागतात. आता साडी उद्या नेसवतले पूजन दिवशी. आता तशी आणतले, डामच आणतले फक्त. डाम आणतले. उद्या औषधी आतेकडे कसं आज आणतले तो डाम वगैरे, उद्या पण त्याचीच पूजा करतले आणि नेता म्हणजे गौरी विसर्जन करतले त्याचीच करतले विसर्जन असा. होय होय, माझ्या माहेरात तसा, पण ती गणपती बरोबरच आणतात. आता कढीपत्तो आणि कांदो मी घालून घेतलाय चांगलो. लालसर जरा कांदो भाजून घ्यायचो. काळ्या वाटाणा येतो कच्चो असता कांदो, म्हणून यो सांबार एक जर घातलाच फोडणे बारीक चिरून घालूतच असता तो. आता माझ्या माहेरात गौरी नाही, म्हणजे वौसोच नाही आमच्या, म्हणजे माझ्या घरी बाबांच्या घरी मीठ भाव कर तर मिठात पडली गवर, म्हणून ती गवर नाही आणि वौसो नाही.
आणि माझ्या आईच्या म्हणजे गणपती गोळ्याच्या ती वाघान पळवल्यान म्हणून थंय वौसो हा, नाही. असं बोलतात वाघान पळवल्या वजन हा वाघान पळवल्यान म्हणून थंय थंय पण म्हणजे आईच्या माहेरी पण वौसो नाही आणि हय आमच्या बाबांकडे पण वौसो नाही, पण हय माझ्या सासरी वौसो असा. आणि आमच्याकडे माहेरी पण हा हम्म. आणि सासरी पण. हा. मेन म्हणजे काय एकच गाव आहे, एकच गाव आहे, हा, एकाच फक्त वाडी गावातला. वेगळी आहे. त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी गौरी हत हम्म. वौसो हा. आता कांदो झालो आळलो अगदी, आता टमाटर घालतंय. तो पण अगदी लालसर वगैरे म्हणजे विरघळून घ्यायचो, अगदी नरम पडेपर्यंत भाजून घ्यायचो. कोण काय विचारतात की नाही प्रश्न की हत की इलियत की नाही. तुमका कशाबद्दल माहिती वही असत वौसो कसो भरायचो काय तर विचारा, आम्ही सांगतो. आमका जितपत माहिती आहे जेवढी कारण माहिती आहे तेवढी कारण अशी एवढी बरीच वर्ष झाली आहेत आमच्या लग्नाला हा. आणि वौशे भरून पण झालेली आहेत. त्यामुळे जी आणि माहिती आहे ती आमका माहिती नाही ते आम्ही आपल्या सासूला विचार, आमच्या आईक विचारतो नाही तर गावात गेलो काय गावच्या गावच्या सासूला हा. विचारतो. पण गेल्या वर्षी म्हणतात ना परिपूर्ण आम्ही वौसो पण केलं, गौरी पण हा. आणलं, सगळ्यात आता माहिती झाला, लय जुना नाही झाला, गेल्या वर्षीच हो. केलेला. आणि त्यामुळे गेल्या बरीच वर्षी माहिती आहे. खूप वौशे भरलो ना गेल्या होय वर्षी. होय किती 22 काय 23 भरलेला. होय. आमचे हा. एकत्रच ते कुटुंब आहे ना. एकत्र कुटुंब आहे ना आमचा, म्हणून मग ती पानं सगळी गोळा केलं. लास्ट कोण आहे ती? थोडी छान नमिता दिसते. परब. नमिता परब, थँक्यू. थँक्यू ताई, धन्यवाद ताई. आणि तुमची कमेंट असतेच असते, प्रत्येक हा. रेसिपीला असते, त्यामुळे खूप खूप थँक्यू. तुम्ही पण आता वौशा दिवशी छान छान साडी नेसा, परवच असाच गाववालेच असाच साडी नेसा आणि छान दिसा आणि फोटो आम्हाला पाठवा. पण तुम्ही प्रत्येक रेसिपीत करता त्यामुळे मनापासून धन्यवाद, मनापासून. आता आपला टमाटर सुद्धा विरघळलेला आहे. आता ह्या जा ना आला लसूण एक मिरची आणि कांदोणी टमाटर वाटून घेतलेले ताक सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणे. आधी अख्खो होतो ताक घेतलाय भाजून, बारीकच घ्यायचा. मोठी गॅस करा काय नाही. हा तू आता थंय गोळे करू घे. कांदो आणि टोमॅटो चांगलं हा. मोठ्या गॅसवरच भाजायचं, आता भाजी टेस्ट येते. आणि ह्या ना ह्या मी होय करते तोपर्यंत मी तेल होय हा. करतले, ह्या हे गोळे मी करतले. गोळे करतोय. हा मी त्यात तेल वतून ठेवलंय बघ खोलपी करून, म्हणजे हातात तेल लावची गरज नाही. आता मी तेल लावलेला हा घातलेला आहे बघा भुतूर. हा आता मी मळून घेते व्यवस्थित, मग गोळे करते. पावसान काळोख केल्या ना, गौरी आणतेवेळी पाऊस पडतलो. आणि होयच पडा होयच पाऊस. होय होय. गेल्या वर्षी झिम झिम तरी आमच्यावर टाकल्यान होती, अक्षदा टाकतात तशी तरी पडलेलो. आता मी मालवणी वाटप पण त्याच्यामध्ये घालून घेतले, ता सुद्धा परत आहे मोठ्याच गॅसवर. आता मालवणी वाटप सुद्धा मोठ्या गॅसवर परतून घेते, त्याच्याबरोबर हे गरम मसालो घालून घेते आणि आपलं मालवणी मसालो. माझ्या हातात गोळे मोठे होत होता वहिनी. हा हो दे, वडे मोठे मोठे खाऊया. काढूया. हा आता हे मसाले पण मी घालून चांगले हे परतून घेते, ते पण परतू पय. शिल्पा सांगता थोडीशी कोथिंबीर पण वाटपात परतून घ्यायची, ही बघा ही पण घातलंय. मग चांगलं मस्त चव येत. हा, आणि सुगंध बघा किती येतो आता वायच परता. मग बघा थोड्या वेळात सुगंध आमका होय ना येऊ, बाहेर बसले त्यांना येतलो. आता आम्ही याच्यात देठ सुद्धा घातले, वाटपात पण घातली आणि आता फोडणीत पण घातली. इलो इलो माका तर इलो. आणि वाटून नाही घातलं असं ही माणसं काय करतात, सगळी घरातली काढून बाजूक ठेवतात. म्हणून पोटात घालायचं. म्हणून आम्ही थोडा वाटून घालतो, जाऊ दे पोटात. आता चांगला भाज लावाय ना गो, या बघ चांगला चांगला भाजला मस्त. आणि सुगंध येऊ लागलो. आता वाटाणे घालून घेते, जे वाटल्या ना ते काळे वाटाणे.
तू नाव नाही सांगितलंस गो. नमस्कार करून येईलच गावल्यांका होय. तो. आता वहिनी माका म्हणता शिल्पा, तर माझा माहेरचं नाव हा शिल्पा आणि हम्म. माझा सासरचं नाव अंजली. अंजली. तर आता काय होतं, सगळी जण म्हणतात अंजली अंजली, आणि कोणी फोन केल्यानंतर मला म्हणतात गो शिल्पा कोण मग तुमच्या घरात, म्हटलं मीच आहे शिल्पा. अशी एक आणि गंमत होता. आता सगळ्यांका शिल्पाच माहिती आहे. हम्म. पण माझा उलटा झाला. माका कोण संध्या म्हणून बोलत नाही, फक्त एक गावची काकी सासू बोलतात संध्या, नाही तर सगळी स्नेहाच बोलतात. माका कसं त्याच गावातला आहे ना, तुमका सांगलंय ना, तो मोठा प्रश्न आहे. त्याच गावातला हा. खाली कोणतरी विचारित लव्ह मॅरेज काय. होय. नाही नाही नाही, लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज होता. त्याच्यामुळे आता सगळी जण गावात गेले काय शिल्पा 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 शिल्पाच, अयो शिल्पाच म्हणतात सगळे. गावातला म्हणजे ह्या वरच्या वाडीतला. हा, वाडी आमची वेगवेगळी. खालची परबवाडी आणि ह्या वरच्या आमची तळेवाडीतला. शाळा एकच हा ती. शाळा दाखवला ना. शाळा दाखवलं आमचं, तो गणपती दाखवलं. हो, सड्यावर तो. आता मी काळ्या वाट्यानं वायच पाणी होतं तर आपण घालून घेतलंय आणि ह्या बघा ह्या सगळं चांगला परतून घेतलंय. आता ह्याच्यात आपण घालूया पाणी. आता ह्या पाणी कसं येतला, मिक्सरचा भांडा धुतलास, पुन्हा ते वाटपाचा वाटी धुतलास, पुन्हा तो कांदो आणि हे कोथिंबीर आणि वाटलं ती वाटी धुतला, तेव्हा एवढा पाणी होतला, त्या बरोबर होतला. नाहीच जर तुमका घालूच तर तुम्ही साधा गरम पाणी किंवा हा, साधा घाला. पाणी आम्ही गरम घातलास. पाणी ठेवलं गरम हा, करून. ता सुद्धा घातलास तरी चालत. आता जाळा गरम पाणी आहे तर आम्ही आता वापरतोय. आणि ही सगळी जण शिल्पा सांगतात तसं मी सगळ्या हे करून 2 वाटी 3 वाटी किंवा 4 वाटी करून घ्यायचा. हा. 4 वाटी तर होतलाच. गोळ्यांची साईज झाली. चांगली लिंबा एवढी. गोळ्यांची साईज ही बघा, लिंबा एवढी, हा मोठा लिंबू एवढी आहे. कारण मी पहिलाच बोललोय वैदिक, माझ्या हातनं मोठे होतात गोळे. मी कसा मोठे गोळे करताय, नंतर थापता थापता काढूची सवय पण हा माका. तर माझा पटापट होता हा काढून, म्हणजे या बघा आता असं काढणार पटकन थापणार, असा होता माझं काम. त्याच्यामुळे माका सवय आहे ती मोठेच गोळे करूची, लहान गोळे होत नाही माझ्या हाताने. तरी पण तुम्ही आपली लिंबा तुमका जेवढी जमात तेवढी साईज घ्यावा, लिंबा एवढी तर घ्यावाच. जास्त पण ते मोठे कढईत पण 2-2 तरी येऊ होय ना, म्हणून. आता या वहिनीनं असं काय करून ठेवलंय ना, सगळा मिक्स करून ठेवलाय ना. हा, आता फक्त पाणी ऍड करूचा अगोदर. पाणी आणि मीठ सगळा मिक्स करून झाला काय मग मीठ घालतलास ना. हो, शेवटाक. हा, शेवटाक मीठ घालतली. नंतर मग ती कोथिंबीर ठेवला ना ती घालीत. तोपर्यंत इकडे तेल तापत ठेवू काय. हा, मी आता कढई ठेव. हा, आणि आपण तेल तापत ठेवू. तसं तेल तापत आहे सर, तेल आणि गरम तेलातच सोडू होय, नाही तर वारडे तले वडे. आता ह्या बघा पुरा भांडा धुवून आणलाय, त्या भांड्यातच पाणी आणलंय. आता गॅस करूया मोठी आणि घेऊया सगळा ढवळून. मस्त कलर येईल सांबाऱ्याक, छान रंग येईल. कलर नाही रंग येईल. आणि काळे वाटाणे पाणी काळा ना, त्याच्यामुळे असंच कलर येतो पूर्ण, म्हणजे तुमका असा लाल लाल नाही तरी सारखं नाही. हा, पण ह्यो कलर बरोबर काळ्या वाटाण्याच्या सांबाराचा कलर असंच होय. तरी घन वाटता गो, अजून वतू काय पाणी. हा, गरम पाणी वता. हा, गरमच वतते. मगाशी पण गरम वड्यांका केलेला ना, तास वता. उसळीत गरम पाणी घातल्यावर एक असता फायदा म्हणजे तरी येतात त्याला चांगली. आणि पटकन तो पदार्थ शिजलो पण जाता, उकळ असतात ती पटकन येतात. म्हणून कधी पण गरम पाणी घालायचा. आता तुम्ही कुठलीही भाजी वगैरे करत असाल तर गरम पाणी वापरलास ना, परत ते थंड पाणी घातल्यावर ते काय बटाटो वातड होतं आणि शिजूक मग जास्त वेळ लागता. अशाने गॅसची बचत पण होता. आता मोठी गॅस आणि आता बरोबर इतक्या पातळ माका बरा वाटता. बरोबर आहे ना, आमका एवढाच होया, कारण वडे खाऊचे त्याच्याबरोबर. आता चवीपुरता मीठ जातला सगळा इला. आता ह्यो चमचोभरने मीठ घालून घेतलंय. मग अशी वाटाणे शिजतील नाही ना गो घातलेला. मीठ नाही घातलं, फक्त तेल घातलं आणि हिंग घातलं. नाहीतर मीठ सुद्धा शिजासाठी घालतात काय ठिकाणी. मीठ घाला, नायच अगदी हटाक बसले असतील तर सोडो घाला. आणि गावात काय करतात, सुपारी घालतात. तेव्हा 1 वर्ष आम्ही घातलेलो. सुपारी लय दाट मारूक लागले तर सुपारी घाला, नाहीतर काय म्हणतात सगळाच घालशाल. हिंग घालताला, तेल घालताला, मग लयच उघडा बाहेर येतील.
नाही नवीन जुन्या वाटाण्यावर हा. जर तुमका हा, नवीन नाही वाटाणा उकडत. हा, आणि आता काय होतं मिक्स पण असत नवे आणि जुने, जुने त्याच्यामुळे नवीन जे असतं ते उकडत नाही हा. आणि जुन्या सॉरी काय जुने उकडत नाही नवीन आणि नवीन उकडते उकडतात म्हणून तो पटकन. खयचो खयचो उकडता आणि खयचो हा, खयचो उकडत नाही. असं होतं. सगळेच वाटाणे, हिरवे वाटाणे असू दे, सफेद वाटाणे असू दे, आता काळे वाटाणे असू दे. आता तोच ही प्रकार. थोडीशी कसुरी मेथी वरसून असात तर घाला आणि आपली घालूया आपली कोथिंबीर. सगळा झाला आता ह्याच्यात घालून. आता आपल्या काय नाही एक रटामटा कड इलो की झाला आपला सांबारा तयार. मग कढई हय घेऊया. ही कढई हई ठेवूया आणि हा. ती इकडे ठेवूया. आता वडे थापूया कशावरती? वडे आता त्या प्लॅस्टिकच्या कागदावरती आता केळीची पानं नैवेद्य उद्या वहीवर. होय. केळीच्या झाला ना? पानावर थापवा, दुधाच्या पिशवीवर, तेलाच्या पिशवीवर कशावरही थापू शकतात. अगदीच नाही तर पाणी घेऊन रुमालावर पण वडे हो. थापले जातात. पण ते त्याला सोडताना सांभाळून सोडा, नाही तर धडधड धडधड धड नुसता फडफड चर उडतात. चरचरतात. चमचो थांबवल्याशिवाय त्याला कड येऊचो नाही. आता गोळे तयार आहेत आमचे. कोथिंबीर बस झाली काय वहिनी? हा नंतर ती शेवटाक घालू पाहिजे का चालेल. वाटग्यात घेतल्यावर. हा, ते का थंय ठेवा म्हणजे कसं नंतर घालूया. आता हेसर जरा साफ करून घेतोय आणि मग वडे थापवून घेऊया. तेल तवसं तापता आणि हे काव कढीलो सांबार आहे. तुका तेल व्हाया ना? हा, तेल तापू हो. त्या वाटीत घे आणि कितली होय ती. इलो कढी इलो हा. इलो ना हा, कढी उतरवू भया आता. कपडो द्या माझ्याकडे एक. तुका थंय ठेव त्या गॅसवर आणि ती कढई हय कर काही. आता ही कढई थंय ठेवतोय म्हणजे कसं तळताना वाईट बरा पडत ना, नाही तर हय उलटा सुलटा होतला. थंयच्या थंय बरा पडतला. आता ही कढई उतरते पण माका अजून एक कपडो द्यावा रुमाल. गॅस आधी बघतोय खालसून बारीक होता काय मोठोचा. झालं बारीक. आता वंशाची माहिती. नवीन वंश तर तुमका भरूचा तर सूप घेवा. पहिलोच जर वसात तर 5 सुपा लागतात ना गो. 5 सुपा काय काय ठिकाणी आपल्याकडे मोठा आणि सुपले 2. माहेरची 2 आणि सासरची 2. माहेरची माणसं पण देतात ना. ह्यावर्षी माझा भाव गेलो वंसाकडे ना. त्यावरून सांगतोय तुम्हाला. नवीन वंश असतात तर 5 सुपा लागतात. छोटे 2 सुपले, मोठा 1 सूप ना. आणि सासरचा आणि माहेरचा असं करून 5 सुपा लागतात. 2-2 सुपले छोटे म्हणजे 4 सुपले आणि 1 मोठा सूप. असं ह्यो वंसो भरूचो असा. सुपा घेऊची असतात, दोरो घेऊचो असता. त्याच्यानंतर आपल्याकडे भाजी घालतात. कारण आमच्याकडे वेली लावलेले असतात कारल्याचे, पडवळाचे, करंद्याचे, काकडीचे, तवशी आणि 5वा भेंडो. हे आमच्याकडे ही घालतात वंशात भरते वेळी. काय काय ठिकाणी नाही भाजी गावली. आणि फुला पण तीच हा, भेंडीची फुला, पाना पण तीच, कारल्याची सॉरी काय ते तवशाची फुला घेतात आणि पाना पण त्याच वेलीची, फुला पण त्याच वेलीची. गौरीच्या गळ्यात माळ पण आमच्याकडे तीच घालतात. बरोबर. हार घालतात ना तो फुलांचंच घालतात, त्याच फुलांचं दोडकीन असं काय काय घालतात. होय होय, त्याची पाना आमच्याकडे तशी आहे. काय काय ठिकाणी प्रथा फक्त नाही गावत, पानतळी गाव नाही तर नाही गावत, तर ती लोक हळदीची पानं विकत आणतात आणि त्याच्यावर कडधान्य असतात ता भिजत घालतात. ता सुद्धा आमच्याकडे वापरतात. अगदीच नाही कोणी केल्या नसतील वगैरे भाजून कुळीत भाजून घालतात. परत ज्याच्याकडे ताहो नाही करत असतील तर फळा पण घालतात. सफरचंद वगैरे कापून 5 प्रकारची ती सुद्धा घालतात. ती सुपात भरायची. आमच्याकडे ती प्रत्येकाच्या गावात जा पिकतात घालतात आणि नाहीच विकत तर विकत आणू. आता मुंबईत काय पिकत नाही. मग मुंबईत का विकत आणून आपण तसा करायचा. आता होय गावतात. आता आज गौरी इले ना, आज सगळ्या बाजारात तुमका सगळी पाना गावतली, पण ताच गावतात फुला ती भाजी होते, ते चिरलेलेच भेटतात.
हा. चिरलेलेच भेटतात. चिरूनच ठेवतात हा. नालासोपाऱ्याच्या बाजारात चिरूनच ठेवतात वाटेच मी असतात जाते. तसे हा. आणायचे आणि करायचे म्हणजे जुनं वौस असतात तर नवीन असतात तर तुमका 5 प्रकारची फळा नारळ लागतले 5. हम्म. बघ बघ कोण काय विचारता हम्म. प्रश्न काय आहे तर सांगा आमका आम्ही सांगतो तुमका. मनस्वी हा. परब हा. खूप बरे वाटते जावा जावांना बघून. अरे वा वा थँक्यू वा. धन्यवाद हा. धन्यवाद धन्यवाद ताई. हा. धन्यवाद. तुम्ही पण असेच राहा जावा जावा आता एक केली आहे ना गावी आणि म्हटलं 10 वाजता हो त्या असता एकत्र आमचा असा वंशाचा व्हिडिओ. जरा हे. त्याच्यानंतर ते सगळं एकत्र करून सुपाक दोरे बांधायचे. त्याच्यानंतर काय करायचं दोरे बांधून झाल्यावर नारळ बरोबर त्या नारळ घ्यायचो नारळात पण ते आंब्याचा आंब्याचं पान पान. बांधून त्याका गुंडाळून दोरो गुंडाळून तो नारळ ठेवायचो विडो ठेवायचो विडो ठेवायचो विडो हळदी कुंकू लागतं. घालायचो हळदी. असा व्हिडिओ पण असा आमच्या हा चॅनलवर. तरी पण आम्ही अगदीच नाही माहिती तर आता देऊया बोलू हो, काही नाही तो हा. विषय विषय भयो ना बोलू. हो तर हा मग त्या सगळ्या तयार करायचा. आता त्या म्हणाला ना तसं मी बघा वड्यातून वाईस गोळो काढलंय. माझं मोठंच होता ना गोळ मी बोललंय पहिलाच. गोळो काढून घेतलंय आणि आता झारो शोधतय झारो घेतय काढून तेल लावून घेतय पिशवी आणि बांगडे बिंगडे मागे करून. आता आमचं कॅमेरामन गेलो बाहेर तर आता कॅमेरा दिला ना माझ्या हातात असा झाला. असाच असता आता सरोज असल्यावर काय होता आम्ही असाच करतो ताळ घेता आणि ता आता होत रविवार हा सगळे घरात होत घरातच. पण तुम्ही काय इलेली दिसत नाही आसमाका. एव्हा एव्हा काय प्रश्न असतील ते विचारा गौरी बद्दल वाटतं सगळी गौरी आणूक गेली वाटतं. गौरीचं गाणं बोलशील पा येत असत तर. आता गौरीचं गाणं काय आहे आता अगदी म्हणजे कसा ते कसं माहेरचे आणि आपले सासरचे संबंध असतात ना आपल्या बहिणीक नेऊ गेलं त्याच्यावर गाणं येतं माका. गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला गौरी गणपतीचे सणाला ग वैली बेगीन संगे चल माहेराला गाडी घोड्याची उभी आहे मंगले दाराला. चल नेस नवी साडी बेगीन तयारी बेगीन संगे चल माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बहिणी बेगीन संगे चल माहेराला. आता त्याला ह्या गाणं बोलल्या दुसरं पण वाट बघता ना बहीण बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला गाडी घुंगराची नेऊन न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. सण वर्षाचा हा गौरी गणपती इथे आनंदाला येईल महती साडी चोळी नवी ओ साडी चोळी नवी नेसून मिरवायला गौरी गणपतीच्या सणाला. त्याला तापला तेल तापला पटकन चार इलो बारको वडो टाकलाय ना तो पटकन वर इलो फुगान तो पण इलो वर तो इलो वर त्या वर घेऊन इलो. झारो ओलो होतो नाही सुको होतो काय माहिती थेंब नाही, पाणी नाही, होते वलो असेल. होतो, हा, वलो होतो. वाटप होता. वाटाने उपासलेले ना. हा. 2 गाणी म्हणता म्हणता आमचे 4 वडे तापून झाले. हो तरी नाही म्हणता म्हणता वाटाणे कलर सांबार कलर छान इला इलो इलो. आता अग्नीला नमस्कार. पहिलं वडं ठेवलंय वडे जरा लालसरच भाजूक होय. होय होय नाहीतर मग ते कच्चे कच्चे वाटतात. म्हणजे प्रत्येकाची तळण्याची पद्धत वेगळी. वेगळी काही लोक असते. सफेदच पूर्ण ठेवतात सफेद तसे. म्हणजे हळद घालतात हळद. त्यामुळे ते दिसत नाही हा. शिजले की नाही म्हणून मी तर शक्यतो हळद वापरतच नाही मी हळद वड्यांमध्ये. वापरतोय हा. पण भाजताना जरा असे लाल येऊ खोय मध्ये हा, बदामी लालच रंगाचे. तर त्याने एक काढल्या ना आणि गॅस मोठीच करू आता वड्याक मोठीच लागता ना. मोठीचा गॅस.
जेव्हा पहिलं फुगा तेव्हा दुसरं वडो घालून घ्यायचं. जागा होता ना मध्ये का. नाहीतर मग डसतात ओलो ओलो असलो की. जास्त प्रमाणात करूची असले तर कढई मोठी घ्यावा. मोठी घ्यावा. पण ही हा. आपली भेड्याची काही आमका तळणीसाठीच हा, आम्ही भिड्याची घेतलेली. पण गावता मोठी असं नाही, हा, असं नाही. मोठी गावता पण ही बरी ना ही आमका घरगुती. आपला घरगुती. हा. आता सणासुदीक कसा माणसा येतात कोण नाही कोण, त्याच्यामुळे होय जास्त. तरी हिच्यापेक्षा लहान पण होती त्या दिवशी बाजारात, मी बघूक गेलेले. भिड्याची भांडी महाग होत भरपूर. कोण कोण नवीन वंशाची असं तर खाली सांगा आमका, आणि उद्या जर वंश केलास तरी पण आमका फोटो पाठवा व्यवस्थित. हो. बघा इथे लालसर रंग, लालसर भाजलंय मी. आणि त्याने भांडा घेतला ना त्याच्यात आता ते वडे काढून ठेवतोय काढून. आता बोलता बोलता कधी कधी लय भाजतात ना हो. असा होता. आता तो जरा जास्तच भाजलेलो, ह्यो बरोबर भाजलो. राकेश थांबा, हा 1 मिनिट थांबा. घरी येतोय जेवायला. खमितकर, या या या, आज मी घरी येतो जेवायला. नक्की ये ये ये, लवकर ये. चल आताच गाडी काढ आणि ये. बंधूचं नाव घेतल्यावर बंधून कमेंट केल्या लगेच. बंधूचं गाणं आहे. बंधुरायाने लगेच कमेंट केल्या ना माझ्या. हा. पाऊस थांबलो तसं गरमी चालू झाली काय? होय होय, पाऊस आज नाही. नाही आज पाऊस. काल पण व्हायचंच शिवारलेलो. होय. आता ह्यो वडो काढून घेतोय, ह्यो भाजलो. कमेंट वाचता वाचता लय भाजलो. पण आमच्या आईक असंच आवडता, तिका चांगलं भाजलेलं होयो. माका पण तसेच वय. हो. आणि ते वडे चाय वंडा पण छान लागतात. माका तर चाय बरोबरच आवडतात, खरं सांगायचं म्हणजे. सांबारा त्याच्यापेक्षा पण चाय बरोबर. म्हणून आम्ही नाश्त्याला जास्त करतो कधी कधी. उरलेल्या पिठाचा नाश्ता वडे पोरगी तर आवडीनच खातात. म्हणून काय करू, तसा वड्याचा पीठ जास्तीचा त्यासाठी तर मळूचा असता. हो. नाही तर तळलेले रवले तरी छान लागतं. ते तव्यावर गरम करतो ना, शेकवतो ते पण मस्त लागतं. जरा कुरकुरीत होतात व्हायच. आता बघा थय मी त्यांना सांगितलं तसं मी त्याच्या गोळ्याचं पीठ काढून काढून एक वड्याचं पीठ तयार झाला. आणि हे मी असे चांगले हाताच्या चवड्यावर रगडून घेऊन त्याला एक बोट त्या जागेवर घेते, आणि ह्या चवड्याच्या एकदम ह्या अंगठ्याच्या खालच्या बाजून मी असं थापून घेते. तुमका बोटान जमत असत तर बोटान पण होता. हे बघा असा बोट पण फिरवायचा, त्याला पण होतं. पण माका जास्त सवय ह्याची चवड्याची. हा, अंगठ्याच्या खालच्या चवड्याची, तिथून मी थापून घेते. आमच्या बोटा अशी उठतात ना, चवडं उठत नाही बघा, प्लेन वडो होता. आई आमची सांगता ना असा असा थापा, म्हणजे सगळ्यापासून चांगले थापले जातात आणि बोटा उठत नाही. बरोबर बोललात. बोटाचे ठसे दिसतात. बोटाचे ठसे दिसतात. आता काय वड्याची मशीन पण इलेली आहे. हो, ते काय प्लेनच दिसतात. भरपूर भरपूर आता सुधारणा सगळा. त्यामुळे काय आता तयारी करू काय, तुमका वेळ भरपूर गावतलो. वड्याची मशीन सगळीच मशीन, फक्त तयारी करा जोरदार. आणि मग मशीन मध्ये मस्त पैकी असे दाबा आणि डायरेक्ट कढईमध्ये. आता वडे मी हे बघा एवढे भाजले असे, एवढ्या कलरवर पण फुगतात ना, मस्त फुगतात. भाजणीचे वडे छान लागतात आणि फुगतात पण. आणि गरम पाण्यात मळलेला मेन मळला पण. हो, मळणा गरम पाण्यात मळलात ना तर ते नरम पण राहणार व्यवस्थित. संध्याकाळपर्यंत चांगले राहतले. चला, आता काय माका वाटत नाही येतली अशी. येतच जातत. आता गौरी आणूक गेली आहेत ना सगळे. होय होय होय.
पण आपल्या मालवणी लोकांचा प्रत्येक सणाक ना सगळ्यात हो सणाक असांदे, पूजेक असांदे, गणपती असांदे, गौरी असांदे किंवा आपल्या पितृ पक्षात पण काळ्या वाटाण्याचा सांबार आणि वडे वडे वयेच वये असलेच पाहिजेत. हो असतातच आणि होय होय असतातच. त्याशिवाय म्हणतात ना मजा मालवणी नाही. माणसांचा पान पूर्णच नाही. हो सगळ्याक वडे होय बरोबर बरोबर भामद्याक वडे होय मामद्याक वये लग्नात पण वडे वये तुझ्या लग्नाचे वडे दिलंस की नाही काय हो पाच पाडताना आता वडे कोण देणार नाही पण बोलण्याची आता ती प्रथा राहलीच रवलीच हो की वडे पाच दिलाच पाडताना नाही होय. पाच परतावनाक वडे मटण होया आता हो. वड्यान नाव नको काढू हा हम्म. वडे मटणाचा पाच परतावनाक होया काय तर नाता मालवणी माणूस आणि वडो जिवाळ्याचा नाता हा आता आमचे वडे पण झाले आणि सांबारा पण झाला. तुमका दाखवण्यापुरता तर झाले. आता सगळे काय आम्ही थापत रवत नाही आणि करत रवत नाही हो. तुमचे काही प्रश्न गमत नाहीत आमका वाटतं जे जे इले त्यांना खूप खूप धन्यवाद. जोडीबद्दल पण चांगला बोलल्याबद्दल धन्यवाद. आणि गौरी गणपती गौरी आणा उद्या वंशात पण येवा आणि वंशो पण करा व्यवस्थित नटून थटून वंशे भरा. हा त्याचं आता ताट वाढून दाखवते मी ताट तळता तोपर्यंत हा मी आधी हय चार थापून घेते आणि मग मी त्याचा ताट दाखवते तुमका. चार ते का ठेवते थापून आहे म्हणजे त्या घालीत आहे. झारो जरा जोडा होय होय जाडा तो झारो हा त्याच्यामुळे जोडा तो एकदम हात दुख हे होऊ लागलो आणि माझे हातात पिठाचे गोळे केलंय ते नवीन वंशात काय घालतात गो ता पण राहुला सांगूचा हो नवीन वंशात वंशात आता कोण नाही घालत. माका घातल्यानी होती माझी चांगती घातल्यानी होती तुका काय घातल्यानी होता. माका काय नाही घातल्यानी हा फुला घातलेल्यानी हरणाची. हरणाची हरणाची फुलं हरणाची फुलं काकाने असतात. आणून ठेवलेल्यानी गणपतीच्या पूजेसाठी गौरीच्या पूजेसाठी त्यांनी घेतल्यानी तीच घातल्यानी जुडी धरून अशी. तुमका काय काय देत असतील तर सांगा कमेंट हा साडी देतात दागिनो देतात काहीतरी आणि आता जाताना माझ्या भावान जाताना मग विचारून गेलो शिल्पा मी माझ्या बायको काय देव ह्याच्यामध्ये वो वाचली काय तर म्हटलं आता तिच्याकडे काय नाही तर बघ आणि दे साडी दे नाही तर काहीतरी दुसरा दे दागिनो दे म्हणता बाय सोना आता लय महाग झाला दागिनो नाही झेपाचो म्हटलं आता तुझ्या मनान काय तर दे बाबा असं ता दिला तरी चालत पण पहिल्या वंशात देवकच व्हाया काय पहिल्या वंशात घालूचाच असतात आणि नंतर दुसऱ्या जुन्या वंशात घालतात पैसे घालतात जुन्या वंशात पैसे पण माफ पडतात सासू घालतली मोठो धीर घालतलो सगळे घालतात पैसे घालतात काका वगैरे असतात ना ते सगळे घालतात. गेल्या वर्षी होते आमच्या सुपात भरपूर पैसे होते वंशात. चला आता मी त्याका 4-5 थापून ठेवलंय. मी आता त्या सांबारा आणि वडे एका ताटात काढून घेते. पितळेचा ताट घेऊया ना. हा पितळेचा घ्या आता पाना असा पण आमका उद्या होया ना. सरिता ताई नाही सरोज ताई गेली गावाला. सरिता म्हणाल तर माका माझ्या बहिणीची आठवण येली. सरोज गावाला गेली आहे आमची आणि सरिता म्हणाल तर माझी बहीण आहे. हे बघा एवढे आमचे वडे तयार झाले मस्त मस्त. काय काय चीर पण गेलो पण ते फुटतात काय काय वडे. थांबा हा एक काढतोय.
वहिनीने हे 3-4 ठेवल्यानंतर हा सांबार वर हे ठेवा वहिनी, हा ताट ठेवा, थंड होईल ते. आता वड जरा मध्ये मध्ये चिर गेलो पण ठीक आहे, जाऊ दे. आता जरा त्या दिवशी केलेले ना वहिनीने पीठ सरोज होता तेव्हा, त्यामुळे. आता हे वडे झाले. आता मी सांबार हय आणतोय आणि मी ताट पण वाढून घेतोय. हा बघा, जागा करूया आपली. हा आपला सांबार, ह्या बघा. वा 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 वा, काय गरम गरम सांबार मस्त असा. हा बघा, मी आता ह्याचा काढून घेतलंय एक वाटीभर आणि मी ताट आता तयार केलंय. हा बघा, तळीचा ताट. आणि आपले हे बराच वेळ फुगून राहणारे वडे. प्रत्येक एकाने एक वडो फुगलो, असं नाही की कुठलोच नाही फुगलो. 5 वडे बस ना, बस झालं. एका माणसाक 5 वडे पुरे. खावा हो तुम्ही जास्त, असं काय नाही हा, की काही नियम नाही, पण 5 वड्याने ताट भरला आपला. आणि आपले हे वडे आणि सांबार याची रेसिपी झालेली असा. तुमचे काय प्रश्न असतील ते सांगा, नाही तर आता आम्ही आता टाटा बाय बाय करतो. निरोप धन्यवाद धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.